डहाणू व विक्रमगड तालुक्याच्या कोसेसरी भवाडी येथील विद्यार्थ्यांना आजही शिक्षणासाठी जीव धोक्यात घालून सूर्या नदीतून प्रवास करावा लागतो। शाळेत जाण्यासाठी या मुलांना अशा लाकडी तर्फ्यावर किंवा लाकडी नावेत बसून नदी ओलांडून जावे लागते। आजारी माणसं, वृद्ध माणसं रुग्णालयात नेताना मोठा त्रास होत आहे। सध्या ऑनलाईन शिक्षणाचे वारे वाहू लागले, पण ग्रामीण भागात अजूनही नीट रस्ते, लाईट, इंटरनेट पोहोचलेले। मागील अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांचा व नागरिकांचा प्रवास अशाच प्रकारे सुरू असून रोज 70 ते 80 शाळकरी विद्यार्थी असा प्रवास करतात। त्यामुळे हा धोकादायक प्रवास सुकर व्हावा यासाठी नदीवर पूल बांधण्याची मागणी गावकऱ्यांनी करीत आहेत। अनेक वर्षाच्या मागणीसाठी पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष वैदेही वाडन यांनी कोसेसरी, सारशी येथील नदी किनारी येऊन पाहणी केली। यावेळी पंचायत समिती सभापती स्नेहलता सातवी, डहाणू तालुका प्रमुख अशोक भोईर, युवा सेना सचिव हेमंत धर्ममेहर, बांधकाम अधिकारी श्रीकृष्ण काले, मनीष चकधरे, जीप सदस्य शैलेश करमोडा, कासा माजी सरपंच रघुनाथ भोईर, राजकुमार गिरी, जितेंद्र पटेल व कार्यकर्ते उपस्थित होते। यावेळी शाळकरी मुलांसोबत अध्यक्ष वैदेही वाडन यांनी स्वतः लाकडी होडीतून प्रवास करून पाहणी करून येथील नदीवर पूल बांधणीसाठी उपाययोजना केली जाईल असे सांगितले।